राम राम मित्र मंडळ, मी अभिषेक माळकर आणि आम्ही इथं आलेलो आहो तिरुपतीला फिरायला. 3-4 दिवस आहो इथं आम्ही. सध्या फिरणं चालू आहे. सोमवारी सकाळी निघलो होतो आम्ही वाशिमवरून आणि सकाळी 8 वाजता इथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर बसने वरी आलो तिरुमाला, तिरुपतीवरून. आता रूम वगैरे भेटली आम्हाला, फ्रेश वगैरे झालो आम्ही. आता निघलोय फिरायला. तर गाडी गेलेली आहे आणि म्हणतात ते 6 स्पॉट दाखवणार. सोबत माझ्या 3 मित्र अजून आहेत. हाय मयंक, हाय कार्तिक आणि सुजल. तिघ चौघजण आहो आम्ही. आता फिरणार आहो, बघू आता कुठले कुठले मंदिर आहेत. तसं बाकी मेन जे दर्शन आहे आमचं ते उद्या सकाळी 3 वाजताच आहे आणि सध्या बाकीचे स्पॉट फिरून घेतो, बाकीचं नंतर बघू. तर हा आपला आहे पहिला ब्लॉग. याच्या आधी काय आपण कधी ब्लॉगिंग केली नाही. म्हटलं यावेळेस फिरायला आलो, करून बघा तर करून पाहतो. जमलं तर ठीक, काही चुकलं बिकलं तर चुकू द्या, चुकानं माणूस शिकतो, काही हरकत नाही. तर बघू आता, आम्ही बघतो तुम्हालाही दाखवू. चला तर बघू शकता मित्रांनो, परिसर खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि मेन म्हणजे शांत आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही जर का पहिल्यांदा इथे येत असाल तर आधीच नियोजन करून या. कसं आहे हाल बेहाल होते, नियोजन खूप आवश्यक आहे. राहण्या खाण्याचे हाल असे होतात की पहिला पहिल्यांदा आपण येतो माहित काही नाही. सगळीकडे जिलबी दिसते. हा, इकडची भाषा आपल्याला समजत नाही, लँग्वेज बॅरियर आहे. आणि त्यातल्या त्यात इकडचं काही माहित नाही आपल्याला. एखाद्याला विचारलं तर त्याला हिंदी येत नाही किंवा इंग्लिश येत नाही. विचारणं वेगळं, विचारणं म्हणजे पुढच्याला समजत नाही, त्याचं बोललेलं आपल्याला समजत नाही. शक्यतो एखादा माहितीचा असलेला घेऊनच याव सोबत. आमचं जरा कठीण झालं कार्यक्रम. आम्ही असे आलो की आम्हाला कोणालाच काही माहित नव्हतं, तरी आम्ही नियोजन केलं बरोबर. रूम वगैरे केली, भेटलं की होतं सगळं. हा ते आहे, फिरा लागते. बॅगा घेऊन आम्ही सकाळपासून फिरत आहे. सकाळपासून 1 घंटा फिरलो पूर्ण. 1 नाही रे 2 घंटे. आपण घालो वर आपलं रूम 2 वाजता. 11 वाजता इथे पोहोचलो आम्ही. आम्हाला रूम भेटली 3 वाजता. आता फ्रेश वगैरे झालो आम्ही, गाडी बघितली, त्यांच्यासोबत ठरवून घेतलं काय काय नाही आणि आता निघलो फिरायला. म्हटलं आता होऊन जाऊ द्या खर्च एकदाचा, काही हरकत नाही. ठरवून घेतलं आवश्यक आहे. गुगल मॅपवर एक वेळा पोझिशन चेक करून घेणे, हा ते खूप आवश्यक आहे. आणि इथं गुगल मॅपही असा गोल गोल फिरवतो, जागच्या जागेवर फिरवतो. आम्ही 15 मिनिटं फक्त एकाच जागेवर गोल गोल फिरलो. आम्हाला समजलं नाही आपण कुठं फिर लागलो आणि काय फिर लागलो. अशी अडचण होती. शक्यतो वरती रूम भेटत, खाली करणे वरती रूम भेटतात. टाइम जरा लागतो. वरी रूम भेटते, तिरुमाला मध्ये रूम भेटतात. तिरुपतीत करायची गरज नाही. जर का खालचा परिसर फिरायचा असेल तर खाली करू शकता. आमचं तिकीट, आमचं स्लॉट बुक नव्हता, याचा दर्शनाचा स्लॉट काही बुक नव्हता. इथं आल्याच्या नंतर जेव्हा बघितलं आम्ही, तर सकाळी 3 वाजताचा स्लॉट आहे आमचा. तर म्हटलं सकाळी एवढं सकाळी खालून वर येणं तर होणार नाही, आपल्याला वरीच करावं लागल. वरी आलो, वरी बघितली रूम, झालं सगळं. आता एकदाच फिरून घेऊ सगळं आजूबाजूचा परिसर. उद्या सकाळी लागू आम्ही लाईनीत दर्शनाच्या 3 वाजता सकाळी. तर आता बघू सध्या इकडचा परिसर वगैरे आणि तुम्हालाही दाखवू. पूर्ण जंगलाचा एरिया दिसतो सगळीकडे. सोबत जंगली माणसं चाललं जाय फिरणं. दऱ्या खोऱ्या, पाणी, रस्ता आणि गाणे चालू आहेत. त्यातलं काही आम्हाला कळत नाही हे काय गाणं चालू आहे. समजा आता काही लागलं नाही, ऐकून बरं वाटायला हवं. काहीतरी चालू आहे. 2 रुपये तुम्हाला आधीच सांगतो, तुम्ही जर का पहिल्यांदा इथे येत असाल तर बस स्टँडवर उतरल्या कोणाच्याही नांदी न लागता बरोबर गुगल मॅपवर रस्ता पाहणार तर कोणाला तरी विचारा हॉटेल कुठं आहेत, काय आहेत, रूम कुठं भेटतात, काय भेटतात.
त्यांनी जर का सांगितलं की तुम्ही चला आम्ही तुम्हाला नेतो 50 रुपयात रूम वगैरे, सीडी ऑफिस, सीआर ऑफिस, त्यांच्या लागू नका, रिकाम चुना लावते ते पण तिथले आम्हाला एक चक्कर त्यांनी तिथे तिथं फिरवला. आमच्याकडून पर पर्सन 50 रुपये घेतले, 200 रुपयाचा चुना आम्हाला तिथे लागला. एव्हरेज डिस्टन्स 100 मीटर पण हा एव्हरेज डिस्टन्स. त्याच्यानंतर आम्ही फिरत फिरत डबल तिथे आलो. आम्हाला समजलं की कमीत कमी 150 ते 200 मीटर साठी त्यानं 50 रुपये घेतले आमचे. इथून आमची सुरुवात झाली. आता एवढं लांब चाललो 450 घेतलं. आता हे 6 मंदिरात जे आम्ही सध्या फिरत आहोत, पर पर्सन 450 आहे. चांगली गाडी आहे, गाडीत फक्त 4 जण आहोत आम्ही. सीट चांगल्या आहेत, कम्फर्टेबल आहे. कॅप्टन सीट्स आहेत. अजून काय पाहिजे? अजून एक जागा मोकळीच आहे. बस पैसे फिटले आता आमची इथंच. मंडळी आम्ही आमच्या सध्या पहिल्या स्पॉटवर पोहोचलेलो. इकडे नाव काय रे? श्रीहरी. श्रीहरी पाडलू. डबल सांग. श्रीहरी पाडलू. पाडलू तेच तेच म्हणजे पाय पाय. तर सध्या चाललेलो वरी. दाखवतो तुम्हाला परिसर. आमच्यासोबत जे ड्रायव्हर होता त्याला म्हटलं आम्ही चाल सोबत. तुला काय समजलं? तुला समजलं नाही ते इंग्लिशमध्ये सांगितलं, हिंदीत सांगितलं, त्याला काही समजलं नाही. ते म्हटलं तुम्ही गो गो इल्ला इल्ला. आम्ही त्याला म्हटलं चाल काय होत नाही, गडी इल्ले इल्ले करतो. गड्याचं आम्हाला काही समजा नाही लागलं, आमचं गड्याला काही समजा नाही लागलं. सांगितलं इंग्लिशमध्ये सांगितलं, इंग्लिशमध्ये सांगितलं, तिकीट काही समजलं नाही. त्याकडनं काढून घेतो. सध्या पायऱ्या आहे तिथे चढायला. नाही जास्त नाही काय तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आम्हाला शेकरू दिसलेलं आहे. आपल्या सपाटात हे क्वचितच दिसत. आपल्या विदर्भाच्या भागात तर दिसणं मुश्किलच आहे. इथे आम्हाला दिसलेलं आहे. भारी आहे. शेकरूचा धडा होता मराठीच्या पाठ्यक्रमात, त्याची आठवण आली. आता महाराष्ट्राचा राज्यप्राणी, महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू. शेकरू हो धडा होता तो. नाही आम्हाला होता. तिथे पोहोचलेलो आता. दर्शन आमचं पहिल्या स्पॉटवर झालेलं आहे. शेकरू आहे ते शब्दाचा अर्थ आम्हाला आता माहित पडला की पाळणा, श्रीहरीचा पाळणा असं त्या मंदिराचा नावाचा अर्थ आहे. आणि इथं अजूनही पहिला स्पॉट आमचा सफल झाला. आल्या आल्या शेकरू आम्हाला इथं पाल भेटला, मंदिर दर्शन झालं. आता चाललोय खाली. माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे, त्याला सांगा फक्त संपदत आहे. दुसरा स्पॉट बघायला. दुसरा स्पॉट कोणता आहे तिथं आम्हाला माहित नाही. तो ड्रायव्हर सांगायला आम्हाला कोणता आहे काय. सध्या तर चाललो खाली उतरतोय. छोटस मंदिर आहे पण वातावरण चांगलं आहे, परिसर चांगला आहे, प्राणी आहेत बघायला भेटले जर नशिबात असेल तर. जसं की आम्हाला सध्या आता शेकरू दिसला तिथे. असा काहीसा परिसर आहे जसा. अरे घेतो ना थांबना फोटो रे. तिकडं काहीच नाही काय. मंदिराचं दर्शन झालं, आजूबाजूचा परिसर बघतो पाहतो. आजूबाई आजूबाजू परिसर बघण्यासारखं तेवढं काय आहे नाही. तर झाडं झुडपं बस
दिसले तर काही प्राणी जंगलातले, त्याशिवाय दुसरं काही नाही इथं. और यहाँ पे मयंक भावगी फोटोग्राफी, नेशनल लेवल फोटोग्राफर. चल बे पुढं दादा. तर मंडळी आमचा पहिला स्पॉट झालेला आहे सक्सेसफुल. पहिल्या स्पॉटहून आता निघलो आम्ही दुसऱ्या स्पॉटसाठी. दुसऱ्या स्पॉटचं नाव ड्रायव्हर दादाला विचारलं त्यालाही माहित नाही. खाली या म्हणतेच फक्त, तर जाऊन पाहू कोणता आहे. बाकी तुम्ही रस्ता बघू शकता. सरळ थेट चाललो खाली आता. मग आमच्यातला एक गडी व्हिडिओ येत नव्हता, गडी पुढे बसून होता, आता बसवलो माग. आता येतो व्हिडिओ. मेन कार्यकर्ते सुजल भाऊ चव्हाण पाटील. नाही सुजा रस्ते विषयी जे जिलेबी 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 नाही हे जे अक्षरासारखे जे रस्ते जिलेबी जिलेबी येतात. बोल बोल बोल. नो ऑफेन्स टू लँग्वेज. Thank you.